प्रलंबित वेतन मिळावे यासाठी परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांनी बुधवारी नवीन बसस्थानकासमोर काळ्या फिती लावून आंदोलन केले. 2 महिन्याचे वेतन तत्काळ मिळावे यासाठी विभाग नियंत्रक यांना निवेदन दिले. राज्य परिवहन विभागाचे जळगाव आगारातील कर्मचाऱ्यांनी प्रलंबित वेतन मिळावे यासाठी 8 सप्टेंबर 2020 रोजी निवेदन दिले होते. त्या निवेदनाची अद्यापपर्यंत दखल न घेतल्याने जळगाव आगारातील कर्मचाऱ्यांतर्फे नवीन बसस्थानकासमोरील आवारात आंदोलन करण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांवर एवढी बिकट परिस्थिती आली आहे की त्यांना कोणी दुकानदार उधार देत नाही, भाडेकरू भाडं मागतोय, बायको भाकर मागते, पोरं दूध मागताय, स्वतःला सुद्धा त्याच्या पोटाला कड बसली आहे. तर यांनी आज जवळजवळ 2.5 महिन्यापासून मागचे 2 पगार स्थगित करून ठेवले. तर माझ्या सर्वांच्या वतीनं हेच निवेदन आहे की आमचा पगार लवकरात लवकर करा. पगार ह्या महिन्यात नाही झाला तर पुढच्या वेळेस आम्ही आमच्या परिवारासह याच ठिकाणी उपोषण करणार आहे. कारण असंही घरी उपाशी मरण्यापेक्षा ह्या कार्याच्या ठिकाणी जर आम्ही उपाशी मेलो तर आम्हाला असं वाटतं की आमचा कर्मचारी आम्हाला. लॉकडाऊन काळात 30% हजेरी सर्व कर्मचाऱ्यांची होती. उर्वरित दिवस कर्मचाऱ्यांनी भाजीपाला विकणे, गवंडी काम करणे, लहान उद्योगधंदे केले. आज 2 महिन्यांपासून वेतन नसल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. कर्मचाऱ्यांना चरितार्थ चालवणे अवघड झाले आहे. प्रलंबित वेतन न मिळाल्यास आगामी काळात आंदोलन अजून तीव्र स्वरूपाचे होईल, याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, असेही जळगाव डेपो कर्मचाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले. जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत आनंद शर्मा, इंडिया अपटेक न्यूज मराठी. सर्व मंगलम नक्षत्र मंगलम अलंकार मंगलम रतनलाल सिंह वाहना ज्वेलर्स, भारत वर्ष का स्वर्ण तीर्थ.